मंडळी, आरपी फूड डेस्टिनेशन मध्ये तुमचं सहर्ष स्वागत। आज आपण बनवणार आहोत चिकन गोळी पुलाव। तर चला मग सगळ्यात आधी आपण पहिल्यांदा मसाला राईस बनवून घेणार आहोत। तर त्यासाठी लागणारं साहित्य बघू। इथे घेतला मी दावतचा बिर्याणी राईस, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट, शाही बिर्याणी मसाला, तेल आणि मीठ। तर चला मग कसं बनवायचं ते बघू। इथे आपण कुकर गरम करून घेतलाय, त्यामध्ये वाटीभर तेल टाकायचंय। त्यामध्ये लांबट चिरलेला 1.5 कांदा टाकायचा। तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता। तांदूळ जर जास्त असतील तर तुम्ही कांदा पण जास्त टाकायचा। आता कांदा भाजलेला आहे थोडासा, त्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत। अद्रक लसूणची पेस्ट कांद्यामध्ये अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आणि 2 ते 3 वेळा धुतलेला तांदूळ यामध्ये टाकायचा आहे। हा पूर्ण तांदूळ यामध्ये आपण अगदी एकजीव करून घ्यायचा आहे। हा शाही बिर्याणी मसाला 2 चमचे आपण यामध्ये टाकायचा आहे आणि पूर्ण तांदूळ अगदी खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। आता आपण हा राईस अगदी चांगला खमंग वास येईपर्यंत परतून घेतलाय। चिकटत असेल तर बारीक गॅस करायचा आहे। आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि 3 ते 4 वाट्या पाणी टाकायचं। आता आपण याला 2 ते 3 शिट्या द्यायचे आणि आता कुकरच्या शिट्या होईपर्यंत आपण चिकनचे गोळे कसे बनवायचे ते बघूया। आपण आता याला झाकण लावून देणार आहोत। आपण याला 2 ते 3 शिट्या देणार आहोत। आपण आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 चिकनचे पीस घेतले, अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट, शिमला मिरचीचा थोडासा तुकडा म्हणजे 3-4 तुकडे, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा किंवा 1 चमचा प्लेन तिखट, धना पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा ब्लॅक पेपर। आता हे आपण सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचंय। ह्यामध्ये थोडासा ब्रेड क्रम टाकायचा आहे की जेणेकरून गोळे वळवता येतील आपल्याला आणि तळता येतील। आपण इथे 2 चमचे ब्रेड क्रम टाकले। आता आपण हे सगळं एकजीव करून घेणार आहोत मिक्सरला। आता हे आपण इथे मिक्सरला बारीक करून घेतले। आता आपण कढई गरम करत ठेवले, ह्यामध्ये आपण तेल टाकून हे गोळे जे आहेत ते गोल छोटे छोटे गोळे करून आपण तळून घेणार आहोत। आता आपण हे असे छोटे छोटे चिकनचे गोळे तयार करून घेणार आहोत। आता कढई गरम झालेली आहे।
आता आपण ही गोळी तेलात तळून घेणार आहोत. हे आता अगदी अशा ब्राऊन कलरवर आपण ह्याला भाजून घ्यायचंय. अजून थोडंसं भाजलं तरी चालेल, पण जास्त काळपट करायचं नाहीये. आता आपला हा राईस 2 ते 3 शिट्यांमध्ये मोकळा झालेला आहे अगदी. आता ह्यामध्ये जे आपण गोळे बनवले चिकनचे ते ह्यामध्ये टाकायचे आणि ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची. तुम्ही ह्याच्यापेक्षा सुद्धा कमी छोटे गोळे करू शकता. तुम्ही जे चिकन पासून स्टॉक काढता म्हणजे जो रस्सा बनवता पातळ, तो ह्याच्या बरोबर खायला पण छान लागतो. तर चला मग आपला चिकन गोळी पुलाव रेडी झालेला आहे. आपण आता सर्व करून घेऊया. मंडळी, मस्त असा चिकन गोळी पुलाव आपला रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ एंड पर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.